नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं सर्स इंग्लिश अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आजचं सेशन खूप सोपं आहे. ह्याचा रिटन इंग्लिशमध्ये खूप वापर होतो. जसे की जर तुमचं न्यूजपेपर रीडिंग जर चांगलं असेल तर हावेवर ह्या कंजक्शनचा तुम्हाला सारखा तिथं वापर दिसेल. मित्रांनो, खूप सोपं आहे. ह्याचा ज्यावेळेस इंग्रजीमध्ये वापर केला जातो आणि मग त्याचा मराठीत अर्थ का होतो हेच आपल्याला आज ह्या सेशनमधून शिकायचे. मित्रांनो, ह्या वाक्यरचनांचा तुम्ही सराव करा, त्या लिहा आणि तुमच्या शिक्षकांकडनं तुम्ही चेक करून घ्या. अन्यथा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. पाहूयात मित्रांनो, फर्स्ट एक्झाम्पल, हावेवर फास्ट वी वर्क वी कांट फिनिश दिस जॉब ऑन टाईम. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही वाक्यांना कशाने जोडलेले म्हणजे काय, पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला काय आले, हावेवर. बघा, हावेवर तुम्ही सुरुवातीलाही वापरू शकता आणि दोन वाक्यांच्या मधोमध. बरोबर, जेव्हा तुम्ही सुरुवातीला वापरणार तेव्हा दोन्ही वाक्यांच्या मध्ये तुम्हाला काय द्यायचं मित्रांनो, कॉमा. म्हणजेच हे वाक्य तुमचं कंटिन्यू आहे. ओके, याचा अर्थ काय होतो आपण कितीही वेगाने काम केलं तरी हे काम आपण वेळेवर संपवू शकत नाही. बरोबर, म्हणजे हावेवर फास्ट वी वर्क म्हणजे आपण कितीही वेगाने काम केलं. म्हणजे इथं अर्थ काय झाला आहे हावेवरचा, कितीही. आलं का लक्षात मित्रांनो? म्हणजेच हावेवर हे कशाला अनुसरून वापरलेलं आहे, फास्ट. आणि ते कुठल्या वाक्यात आहे, पहिल्या वाक्यात आहे. आणि त्याला वर पण कसं वापरलेलं आहे मित्रांनो, त्याला अनुसरूनच वापरलेलं आहे. म्हणजे हावेवर फास्ट वी वर्क म्हणजे आपण कितीही वेगाने काम केलं तरी हे काम आपण वेळेवर संपवू शकत नाही. म्हणजे दोन्ही वाक्याला कशाने जोडले, तरी. ओके, पण इथं हावेवरचा अर्थ कितीही आणि तरी असं होतं. मित्रांनो, त्याचं नेक्स्ट एक्झाम्पल, हावेवर यू लिव्ह डोंट फॉरगेट युअर क्रिएटर. वाक्य खूप छान आहे आणि सगळ्यांसाठी हे सुटेबल आहे. तुम्ही कसल्याही स्थितीत राहा, आपल्या निर्मात्याला विसरू नका. म्हणजे ज्याने आपल्याला निर्माण केले किंवा ज्याने आपल्याला तयार केले त्याला तुम्ही विसरू नका. दुसरं त्याचं वाक्य म्हणजे त्याचाच अर्थ दुसरा, तुम्ही कसेही राहा, आपल्या निर्मात्याला विसरू नका. म्हणजे ज्यांनी तुम्हाला वर आणले किंवा ज्यांनी तुम्हाला तयार केले किंवा तुम्हाला निर्माण केले, तुम्ही अशा लोकांना तुम्ही विसरू नका. मित्रांनो, इथं हवेवरचा अर्थ काय झाला आहे, कसल्याही आणि कसेही. ओके, मित्रांनो, काही मोजकेच असं होतं की वाक्यरचनामध्ये त्याचा अर्थ थोडा चेंज होतो. पण मित्रांनो, तुम्ही सराव केल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. त्यानंतरचं मित्रांनो वाक्य, हावेवर स्मॉल इट इज. मी त्याला ऑब्लिक म्हणजे फॉरवर्ड स्लॅश केले, ऑब्लिक, इट शुड बी माय ओन, आय वॉन्ट टू बिल्ड अ हाऊस. मी एक घर बांधू इच्छितो, किती का लहान ते असत नाही, पण माझं स्वतःचं असलं पाहिजे. म्हणजेच हावेवर स्मॉल म्हणजे कितीही स्मॉल असू द्या, काय, इट इज, कितीही स्मॉल असू द्या. तुम्हाला हे वाक्य कसं आहे तुम्हाला सांगतो. हावेवर स्मॉल इट इज, आय वॉन्ट टू बिल्ड अ हाऊस. हे एक वाक्य झालं. मी दोन्ही वाक्य थोडेसे ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, हे एक वाक्य झालं. त्यानंतरचं आहे, हावेवर स्मॉल इट शुड बी हावेवर स्मॉल इट शुड बी माय ओन, आय वॉन्ट टू बिल्ड अ हाऊस. ओके, तुम्ही हे वाक्य तुम्ही असंही म्हणू शकता, आय वॉन्ट टू बिल्ड अ हाऊस हावेवर स्मॉल इट इज, किंवा इट शुड बी माय ओन. म्हणजेच तुम्ही हे वाक्य तुम्ही कसंही बोला, कसंही लिहा, याचा अर्थ तो एकच होणार आहे. मी एक घर बांधू इच्छितो, किती का लहान ते असत नाही, पण माझं स्वतःचं असलं पाहिजे. ओके, आलं लक्षात मित्रांनो? मित्रांनो, त्यानंतरचं एक्झाम्पल, आय ॲब्सोल्युटली मस्ट टेल हिम हावेवर पेनफुल इट मे बी फॉर मी. वाक्य खूप छान आहे मित्रांनो, आपल्या दैनंदिन वापरातला आहे. माझ्यासाठी कितीही वेदनादायक असले तरी मी त्याला सांगायलाच हवे किंवा पाहिजे. आता इथं हवेवरचा अर्थ काय झाला आहे, किती. त्याच्या आधीच्या वाक्यामध्ये हवेवरचा अर्थ काय होता, किती. म्हणजे किती का मी लहान, म्हणजे घर कसं का असना, म्हणजे किती का लहान असना. बरोबर, म्हणजे तिथं अर्थ काय झाला, पहिल्या वाक्यामध्ये किती आणि आत्ताच्या वाक्यामध्ये पण कितीही. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, वाक्यरचना खूप सोप्या आहेत, फक्त ह्याला तुम्हाला सराव करायचा आहे. मित्रांनो, पाहूयात नेक्स्ट एक्झाम्पल, आय हॅव अ लॉट ऑफ होमवर्क टू नाईट, हावेवर आय मेड अ प्रॉमिस टू गो विथ हर.
ह्यात अर्थ का होता हावेवरचा. आता ह्याच्यामध्ये हावेवर आपण कुठे घेतले, दोन्ही वाक्यांच्या मधोमध. आणि सुरुवातीच्या 3 वाक्यांमध्ये आपण काय घेतलं होतं, हावेवर हे सुरुवातीला घेतलं होतं. बरोबर. पहा, आज रात्री माझ्याकडे कितीही गृहपाठ असला तरी मी तिच्यासोबत जाण्याचे वचन दिले. म्हणजे माझ्याकडे आज किती जरी काम असलं, मी तिच्यासोबत जायचं तिला वचन दिलेलं आहे. आलं का लक्षात. म्हणजे कितीही बा ह्याच्यामध्ये हावेवरचा अर्थ काय झाला आहे, पहा तुम्ही सुरुवातीला वापरा किंवा मध्यभागी वापरा दोन्ही वाक्यांच्या, तेव्हा त्याचा अर्थ काही चेंज होत नाही, अर्थ सेमच राहणार, कितीही. ओके. पहा मी परत वाक्य वाचतो. आज रात्री माझ्याकडे कितीही गृहपाठ असला तरी मी तिच्यासोबत जाण्याचे वचन दिले. ओके. पहा मित्रांनो, वाक्य खूप छान आहे. त्यानंतरचं, ही वॉज नॉट फिलिंग वेल हावेवर ही वेंट टू स्कूल. पहा, त्याची तब्येत ठीक नव्हती तरीही तो शाळेत गेला. आता इथं अर्थ काय झाला, तरीही. आता याच्यामध्ये कितीही येणार नाही. ओके. त्याची तब्येत ठीक नव्हती किंवा त्याला बरं वाटत नव्हतं म्हणून तो शाळेत गेला नाही. पहा, म्हणून पण येतं. जसं आपली मराठी मोल्ड करता येईल आपल्याला. मी तुम्हाला ह्या आधीच्या 2-3 लेक्चर्समध्ये पण सांगितले की तुमची मराठीवर पण थोडीशी कमांड असली पाहिजे, तरच तुम्हाला ह्या वाक्यरचनांचा, ह्या जे कंजक्शन आहेत ह्यांचा वापर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. ओके. पहा मित्रांनो, नेक्स्ट एक्झाम्पल. नो कंट्री हावेवर रिच कॅन अफोर्ड द वेस्ट ऑफ इट्स ह्युमन रिसोर्सेस. आधी पहिलं आपण समजून घेऊया ह्युमन रिसोर्सेस म्हणजे काय मित्रांनो. ह्युमन रिसोर्सेस म्हणजे जिथं माणसं म्हणजे लोक तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि स्वस्तात एकदम. जसे की पहा, आता एखादं काम इंडियामध्ये जर ते 15,000ला होत असेल तर तेच अमेरिकेमध्ये 30,000ला किंवा 40,000ला. कारण की तिथं ह्युमन रिसोर्सेस महाग आहे, आपल्या इथं ह्युमन रिसोर्सेस स्वस्त आहे आणि आपल्यापेक्षा स्वस्त चायनामध्ये आहे. पहा मित्रांनो, जिथं सहज लोक कामासाठी उपलब्ध होतील कमी पैशामध्ये, आहे की नाही, अशा वेळेस त्यांना ह्युमन रिसोर्सेस म्हणजे काय, सहज लोक कामाला उपलब्ध होणे. ओके, असं त्याचा अर्थ आहे. पहा, आपल्याला त्याचा अर्थ पाहून नंतर आपल्याला हे पण पाहायचं आहे मित्रांनो या वाक्याचा अर्थ. नो कंट्री हावेवर रिच कॅन अफोर्ड द वेस्ट ऑफ इट्स ह्युमन रिसोर्सेस. ह्याचा अर्थ पहा मित्रांनो, कोणताही देश कितीही श्रीमंत असला तरी आपल्या मानवी संसाधनाचा अपव्यय परवडत नाही. म्हणजे कोणताही देश कितीही श्रीमंत असला, जर त्याचं तिथल्या माणसांचं म्हणजे मानवी संसाधनांचा जर अपव्यय होत असेल, म्हणजे तिथल्या लोकांना काम जर भेटत नसेल तर ते त्यांना परवडत नाही. बरोबर. पहा मित्रांनो, मी तुम्हाला याचा अर्थ सांगितला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हावेवरचा अर्थ बघायचा आहे, कितीही. ओके, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कितीही श्रीमंत असला तरी. ओके, असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. पहा नेक्स्ट एक्झाम्पल. हे डिड नॉट स्टडी ॲट ऑल हावेवर ही पास्ड. म्हणजे त्याने अभ्यास केला नव्हता तरीही तो पास झाला. पहा, इथं हावेवर आपण दोन्ही वाक्यांच्या मध्यभागी वापरले, त्यामुळे इथं अर्थ काय झाला त्याचा, तरीही. ओके. म्हणजेच हे डिड नॉट स्टडी ॲट ऑल हावेवर ही पास्ड. म्हणजे त्याने अभ्यास न करता तो पास झाला. तुम्ही असंही म्हणू शकता. पहा मित्रांनो, शेवटचं एक्झाम्पल. ही ट्रीटेड मी बॅडली हावेवर आय फॉरगेव हिम. म्हणजे त्याने मला वाईटरित्या वागवलं तरीही मी त्याला माफ केलं, आहे की नाही. म्हणजे हावेवरचा इथं अर्थ काय झाला मित्रांनो, तरीही. मित्रांनो पहा, छोटे छोटे कन्सेप्ट आहेत, लक्षात घ्या. आणि मी आशा करतो की तुम्हाला हे नक्की समजलं असेल आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचं जे कंजक्शन असेल ते आपण शिकणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.